असते. इथे कुर्ल्या पकडायचं काम चाललंय आणि ते एक दोन दोन करून करून किती कुर्ल्या पकडले. आता आपण कुठे चाललोय? कुर्ल्या पकडायला. इकडे बाईकवर आपण बादली घेतलेली आहे. बादली आणि हे काय आपण हे नेट ह्याला काय म्हणतो आपण? जिल्ह्या. जिल्ह्या. आणि हे काय? कोंबडीची चांबडी. दाखव. पाणी भरलंय ना. हे आपण कोंबडीवाल्याकडे डायरेक्ट मागायची का अशी चांबडी द्या? देतात ते बरोबर. उकड फ्री आहे. फ्री. आपले बाकी सर्व नेट तिकडे आहेत ना. ते बांधायचे कोंबडीची चांबडीला. त्या व्हाईट मध्ये आपण चांबडी बांधतो ना. होय, बांधण्यासाठी केलेलं आहे. बांधण्यासाठी केलेलं आहे तिकडे. त्यात बांधायची फक्त आणि टाकायची. हे आमचे कोण? छोटे सबस्क्रायबर. नाव सांग. नाव तू मध्ये सकाळ सकाळी उठवलंय. नाव सांग वेदांची. असा कोणता स्पॉट आहे जिकडे जास्त मिळतं तुम्हाला? इकडे इथे पण मिळतात आणि मोठी मिळते, तिकडे पुढे पण मिळतं आता, आणि त्या आतल्या साईडला पण मिळतात ना आता. आली आली इबो इबो, पण बारकी आहे. दाखव कशी येतात. छोटी कुर्ली अशा येतात, अशा मोठ्या मोठ्या पण येतात. तेवढी पण आहेत. छोट्या आहेत. छोट्या कुर्ल्या आपण सोडून देतो. छोटे परत मोठे. काय मोठे आहेत? भरपूर कुर्ल्या पकडल्या आहेत. बालदी कुर्ल्या पकडून आणतो आणि बाबे बालदीवर बसले. जाली मॅन आणि बालदी गर्ल. नाश्ता पकड. नाश्ता ए नाश्ता पकड. ए बघ असं फिरायचं. फटाफट तिन्ही जायला एक एक आले ना. मावशी सबस्क्रायबर भेटायला आले मावशीला. तुझी बहीण आहे? माझी बहीण नाही, शांती काकीची बहीण आहे ना. आ बोलतो मम्मा तुझी बहीण आहे. आम्ही कुर्ल्या पकडतोय आणि इथेच राहतात बघा. आपले सबस्क्रायबर आहेत. तो काय त्यांचा? त्या इथे भेटायला आलेत मला. अजून येतात आहे. काय झालं? झालं, पाणी आता कमी होत चाललं ना. झालं आता पॅकअप चाललंय. हां झाले आता एवढेच कुर्ले. आमचे कुर्ले पकडायचा कार्यक्रम आता संपलेला आहे. आणि हे नारायणमळी गाव आहे. इथे बघा माझ्या भाचींनी कुर्ले पकडले. कमेंटमध्ये जरूर सांगा कुर्ले पकडायची पद्धत कशी आहे. टाटा. आता हे आपले खेकडे पकडून आणलेले आहेत ना, ते आता त्याचा रसा करून दाखवते बाबी. पहिले तेल टाकायचं का? लसूण. हा, लसणीच्या पाकळ्या घेतलाय ते टाकायचं. लसूण चेचून घेतले. आता हे 3 कांदे घेतलेत कापून, ते टाकायचे. आणि 4 कोकमं घेतले, ते टाकायचे आणि ढवळून घ्यायचं. आता बघा खेकड्याचा रसा करतात ना लोक, कांदा खोबरं हे सगळे वाटून मसाला घेतात. आज बाबे एकदम म्हणजे कांदा खोबऱ्यावरती, कांदा खोबऱ्यावरती वाटप नाही, असंच करून दाखवते.
बस तोपर्यंत दाखवाय फोडून हां इथे आपला कांदा लालसर केलाय का? हो झालाय. आता पहिली हळद टाकायची, लाल मसाला, गरम मसाला, आणि चिकन मसाला घेतलाय 2 पाकिटं. ढवळून घेतली. ह्या कुर्ल्या फोडायच्या कशा सगळ्या साफ केलेल्या आहेत. ही एक दाखवते. आतमध्ये त्याच्या लाख हे बघ, अशी लाख असते, ही लाख चांगली असते. हे घ्यायचं कवच सर्व. हे लाख आहे ना ह्याच्यात, हम्म. हे काढून टाकायचं वरचं. हे जे पोकळ असतात ते पेंदे काढून टाकायचे. हा बाकी सफेद घ्यायचं सगळं. हे बघ असे. अजून एक आहे. अजून ह्यात नाही आहे लाख, तरी पण हे चवीसाठी घ्यायचं. घ्यायचं. हे बघ हे पोकळ पेंदे असतात ना काळे, हम्म. ते टाकून द्यायचे. असे फोडून घेतले सगळे. सगळे घेतले साफ करून. आणि त्याचे डेंग पण घेतलेत ना? हा आता टाकायचं इथं. हे खोबरं आणि कोथिंबीर टाकायची आता. आपल्या कोकणामध्ये आहे ना जास्त माणसं खोबरं खातात. हम्म. कांदा खोबरं हे जास्त असतं प्रमाण. बस आली वाटते. बस आली. आता बस आली 11ची. हे बघ. पाणी टाकायचं ह्याच्यात. टर्न मारते आता बस. ना फोन बघ जाणार बोलतोय पाटील नाही. गेली बस. पाटील बोलतोय. बस गेली. बरोबर 11ला येते. त्या खेकड्यामध्ये थोडं पाणी टाकलंय. आता ते खेकडे आहे ना चांगले शिजायला हवेत आहे. तरी किती वेळ लागतात? तरी 10-15 मिनिटं हवीत ना. मीठ टाकायचं आता. हा आपण रस्सा पण करू शकतो ना, थोडा पातळ पण करू शकतो. हा रश्श्यासारखंच करायचं. एकच हा भातावर. हा चुलीवरचं खायला चांगलं लागतो, पण चुलीच्या समोर बसल्यावर डोळे झोंबतात ना तेव्हा ते नकोसं वाटतं. ह्याच्यात पेस्ट वगैरे टाकायची काही गरज नाही. असंच चांगलं लागतं. खोबरं आणि कांदा जास्त हवा. आणि लसूण. हा कोथिंबीर घातली आहे. कुठे? झालंय. हा कड काढेपर्यंत झाकण ठेवायचं. हे बघ शिजलेलं आहे आपलं. हे आता झालेलं आहे. झालंय ना रेडी? हा भाकरी बरोबर भाता बरोबर मस्त लागतं. वास येतोय ना. हम्म.